थकीत वीज बिलापोटी महावितरणने कृषी पंपाचा वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम सध्या सुरू केल्याने या संदर्भात शेतकरी वर्गातून संताप व्यक्त होत आहे. मोहोळ तालुक्यातील पाटकुल या गावाजवळील काही दिवसापूर्वी उजनी डावा कालवा फुटल्याने याच शेतकऱ्याचे या आधीच नुकसान झाले. सध्या गहू, हरभरा, ज्वारी, द्राक्ष, डाळिंब हे हंगामातील पिके जोमात येत असताना त्यांना पाणी देणे सुरू आहे. अशा परिस्थितीत वीज तोडल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरवला जातोय. यामुळे शेतातील पिके जळू लागलेत, तसेच जनावरांना पाणी पिण्यासाठी देखील अडचण निर्माण होत आहे. मात्र राज्य सरकारकडून कोणताही शेतकऱ्यांची वीज तोडणीचा निर्णय नसताना मोहोळ तालुक्यातील अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे विद्युत पुरवठा खंडित करून वीज बिलासाठी अडवणूक केली गेली, त्यामुळे शेतकरी वर्ग त्रस्त झाले आहेत. आलेली पिके हातचीत जात असल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार असल्याचेही दिसते. अशी परिस्थिती असताना देखील मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून संबोधले जाणारे अनेक दिग्गज नेते सहित पुढारीही मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न मांडताना कुठे दिसून आले नाही. मात्र कालच विजयराय डोंगरे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे आष्टी गावचे सरपंच डॉक्टर अमित व्यवहारे व भैया देशमुख यांनी मोहोळ येथील वीज वितरणच्या अभियंत्यास भेटून तत्काळ शेतकऱ्यांची वीज जोडण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देताच काही ठिकाणी वीज जोडणी सध्या सुरू झाली आहे. मात्र मोहोळ तालुक्यातील विविध पक्षाचे राजकीय पुढारी प्रत्येक वेळी निवडणुकीमध्ये आपली पोळी कशी भाजेल ही ओळखून सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत म्हणणारे आता कुठे गेले हा प्रश्न शेतकरी वर्गातून विचारला जात आहे. त्यामुळेच आता असून ओळिंबा नसून खोळंबा असंच म्हणावं लागेल.